नमस्ते, मैं शशिनाथ ठाकुर, मैनेजिंग डायरेक्टर ऑफ नॉर्थ इन्वेस्टमेंट। बोलते हैं स्वास्थ्य ही धन है, स्वास्थ्य है तो सब कुछ है। हम लोग क्या करते हैं, हमारी जो कार है, हमारी गाड़ी है, हमारी घर है, हमारी जो संपत्ति है, हमारे जेवरात है, उसको हम अपना धन समझते हैं और इस चक्कर में अपने आप को, अपने स्वास्थ्य को भूल जाते हैं, स्वास्थ्य पर ध्यान नहीं देते हैं। सब कुछ का बीमा करवाते हैं, स्वास्थ्य का बीमा नहीं करवाते हैं। स्वास्थ्य का बीमा करवाइए, हेल्थ इंश्योरेंस करवाइए और सुखी रहिए, क्योंकि हेल्थ इज वेल्थ। विशेष जानकारी के लिए आप हमें कॉल कर सकते हैं। जी हाँ दोस्तों, और पुलिस जब हरकत में आती है तो अच्छे अच्छों की हवा निकल जाती है। जी हाँ, ऐसा ही एक केस हम आपके सामने लेके आ रहे हैं। ये रहा आरोपी, यहाँ जिसने नशीला पदार्थ पिलाकर जो है वो एक लॉज में लेके आया, वाशिकी लॉज में, और एक अत्याचार किया। आगे सुनते हैं वरिष्ठ पुलिस निरीक्षक से। दिनांक 12/8/2022 रोजी शिवाजीनगर पोलीस स्टेशन येथून आमच्याकडं झिरो नंबरने एक गुन्हा दाखल होऊन आला। एक महिला मुलगी वय वर्ष 20 राहणार ती शिवाजीनगरची, तिनं दिलेल्या तक्रारीवरून तो गुन्हा दाखल करण्यात आला। त्या तक्रारीमध्ये असं होतं की एक नजीम उर्फ बीडी, तिच्या जवळच्या जवळपासच्या कंपाऊंडमध्ये राहणाराच हा मुलगा आहे, तिला तो तिथून मोटरसायकलने घेऊन हायवेला आला होता। हायवेला गाडी बंद पडल्यानंतर तो तिथून रिक्षातून घेऊन मध्ये कुठं तरी गोवंडीच्या परिसरात एक हुक्का पार्लर काय होतं तिथं तिला गुटख्यातून काहीतरी खायला दिलं त्यानं, त्यामुळं ती नशेमध्ये त्याच्यासोबत त्यानं इकडे घेऊन आला वाशीमध्ये, वाशीमध्ये घेऊन आला। आणि तिथून एका ह्या आलं एका लॉजमध्ये तिला घेऊन त्याच्यावर अत्याचार केला असल्याच्या संबंधानं ती तक्रार प्राप्त झाली होती। तशी तक्रार आम्ही वाशी पोलीस स्टेशनला 12/8/2022 रोजी दाखल केली। पण ॲक्च्युली सरळचा प्रकार जो झाला होता तो 28/7/2022 रोजी झाला होता। तर हे गुन्हा दाखल केल्यानंतर आणि त्याचबरोबर ह्याच मुलीच्या दिलेल्या तक्रारीच्या अनुषंगानं आणखी एक तक्रार मानखुर्द पोलीस स्टेशनला पण त्यांनी शिवाजीनगर पोलीस स्टेशनकडून वर्ग झाल्याची माहिती मिळाली। त्याची गंभीरता, त्याचा सिरियसनेस लक्षात घेऊन आम्ही तात्काळ डिटेक्शनचं जे पथक आहे, EPS सोनटक्के आणि त्याचा स्टाफ असा, त्यांचे त्या आरोपीचा मोबाईल, या नजीमचा मोबाईल नंबर, त्याचं लोकेशन आणि हे काढून आम्ही पूर्णपणे मुंबईला रवाना केले होते। पूर्ण रात्रभर तपास केला तर त्याचं रात्रभर लोकेशन घेत घेत आम्हाला वडाळ्याच्या भक्ती पार्क परिसरात एका गार्डनमध्ये हा लपलेला आमच्या टीमला मिळाला तो, आणि तो घाबरूनच त्याला समजलं होतं की ह्या मुलीनं आत्महत्या करायचा प्रयत्न केलेला आहे आणि माझं नाव कदाचित ती घेईल अशा पद्धतीची त्याला भीती वाटत होती। म्हणून त्यानं तो तिकडं हे केलं होतं आणि त्यानं ते कबुली केलं की मी तिला घेऊन आलो होतो, पण ती नशा वगैरे करायची असं तिचं म्हणणं होतं। पण त्याचे संबंध इकडं आल्याची आणि ती सगळी त्यांनी कबुली दिलेली आहे। तसं आता तो रिमांडमध्ये आहे, आजपर्यंत तो पोलीस कोठडीच्या आमच्याकडे पोलीस कोठडी रिमांडमध्ये आहेत। नवी मुंबई न्यूज सबसे आगे, सबसे तेज, जनता के हित के लिए हमेशा तत्पर।